बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. शिक्षणाचा पहिला दिवस, शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि संस्मरणीय क्षण असतो. सावंतवाडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांसह विविध शाळांतील विद्यार्थ्यांचं स्वागत आनंददायी वातावरणात करण्यात आलं. सुट्टीच्या बऱ्याच कालावधीनंतर शाळेत पुन्हा जाताना चिमुकल्यांचं रडू आवरताना पालकांची तारांबळ उडाली. शिशुवर्गात प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांसह वर्गाबाहेर उभे असलेल्या पालकांनाही शाळेचे दिवस अनुभवता आले. तालुक्यातील विविध शाळांमध्ये या शाळा प्रवेशोत्सव 2026 कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी या निमित्तानं विविध शाळेत भेटी दिल्या. या कार्यक्रमाअंतर्गत शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत गणवेश आणि पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळांमधील पटसंख्या आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी यावेळी विविध उपक्रम राबवत विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल अधिक ओढ निर्माण करण्यात आली. सकाळी 10 वाजल्यापासून मुलांनी पालकांसह शाळेत हजेरी लावली. पावसाच्या सरी देखील यावेळी कोसळल्यानं त्याचाही आनंद चिमुकल्यांनी घेतला. सुट्टीच्या बऱ्याच कालावधीनंतर पुन्हा एकदा पाठीवर दप्तर लावत विद्यार्थ्यांनी पालकांसह शाळेत प्रवेश केला. यावेळी शिक्षकांकडून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रवेशद्वारावर सजावट, रांगोळीसह मुलांचं स्वागत गोड खाऊ देत करण्यात आलं. मुलांना शाळेची गोडी निर्माण व्हावी यासाठी उपक्रम राबवण्यात आला. शिशुवर्गात मुलांच्या रडण्याचा आवाज देखील ऐकू आला. पहिल्यांदा शाळेची पायरी चढणारी ही चिमुकली शाळेच्या वातावरणात रमताना दिसली, तर आई वडील दिसत नसल्यानं काहींना रडूही आवरलं नाही. शिक्षकांकडून या मुलांना हाताळण्यात आलं. मुलं वर्गात बसेल की नाही या विवंचनेत वर्गखोली बाहेर उभ्या असलेल्या पालकांनाही शाळेचे दिवस पुन्हा एकदा अनुभवायला मिळाले. शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नवा वर्ग, नवा बेंच, नवे शिक्षक, नवे मित्रमैत्रिणी पहिल्या दिवशी मिळाल्यानं विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला.